ठीक आहे. सो सेकंड चॅप्टर आहे आपला 22 चॅप्टर सीआरपीसी चॅप्टर 22. ओके. सो डेफिनेशन दिलेली आहे, अटेंडन्स ऑफ अ पर्सन कन्फाइंड ऑर डिटेन्ड इन अ प्रिझन. ओके. अटेंडन्स, एखाद्या व्यक्तीचं अटेंडन्स लागतंय तुम्हाला कोर्टमध्ये ऍज अ विटनेस म्हणून, ठीक आहे की नाही. अटेंडन्स ऑफ अ पर्सन, जो पर्सन कन्फाईन आहे, जेलमध्ये बंद आहे, ठीक आहे की नाही, प्रिझन मध्ये आहे, मग त्याला बाहेर कसं आणायचं. लाईक ए आणि बी चा इथे एक सिव्हिल सूट आहे, असं एक उदाहरण घेऊया. कुठलाही सूट असो, आपण सिव्हिल सूट घेऊया. सिव्हिल सूट. ओके. आणि या सिव्हिल सूट मध्ये एक विटनेस खूप महत्वाचा आहे, आणि तो जो विटनेस आहे तो दुसऱ्या केसमध्ये त्याच्या पर्सनल मॅटरमध्ये तो जेलमध्ये बंद आहे. आता याला आणायचं कसं बाहेर? तुमच्या केसला तर महत्वाचं आहे, ठीक आहे की नाही. म्हणून इथे प्रोव्हिजन दिलेलं आहे तुम्हाला 266 टू 271 पर्यंत हे तुम्हाला प्रोव्हिजन्स दिलेले आहे. तर बघूया. इन दिस चॅप्टर डिटेन इन्क्लूड डिटेन अंडर एनी लॉ प्रोव्हाइडिंग और प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन. डिटेन्शन मीन्स प्रिव्हेन्शन डिटेन्शन किंवा मग डिटेन्शन दिलेले आहे, जे की जेलमध्ये बंद आहे कायद्यानुसार, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ नुसार. पुन्हा प्रिझन इन्क्लूड दिलाय, तर ह्या डेफिनेशन आपल्यासाठी महत्वाचं नाही, प्रिझन वगैरे, की यस जेल, ठीक आहे की नाही. त्यानंतर 267 जो आहे तो काय म्हणतोय सेक्शन बघा. पॉवर टू रिक्वायर अटेंडन्स ऑफ अ प्रिझनर. सो इथे म्हटलंय की पॉवर कुणाला आहे हे रिक्वायर करण्याचे, तुम्हाला आहे का नाही. तुम्ही तर एक साधारण पर्सन आहे, जसं ए आहे, ए ला सिव्हिल केसमध्ये सी नावाचा व्यक्ती पाहिजे, पण तो जेलमध्ये डिटेन आहे, त्याला पॉवर आहे का तिथून आणायचे की नाही. तर पॉवर कुणाला असतात, कोर्टाला असतात. कोर्टाने जोपर्यंत रिक्वायर करत नाही कोर्ट की जा आणि त्या पर्सनला घेऊन या, तोपर्यंत इथे तुम्हाला आणता येत नाही. कोर्ट इथे ऑथराइज्ड समन्स पाठवून त्याला बोलवेल की या केसमध्ये आम्हाला त्याचं काम. सो वेनेवर इन द कोर्स ऑफ अन इन्क्वायरी, ट्रायल और अदर प्रोसिडिंग्स अंडर दिस कोड इट अपियर्स टू अ क्रिमिनल कोर्ट. ओके, इट अपियर्स टू द क्रिमिनल कोर्ट. इथे सिव्हिल केसचं जरी उदाहरण दिलंय मी तुम्हाला, पण सीआरपीसी आहे आणि सेम प्रोसिजर आपल्याला सिव्हिल मध्ये पण आहे. सेम, काहीच फरक नाही. एकही सेक्शन किंवा एकही वर्डचा फरक नाहीये. सेम आहे. तिथे सिव्हिल साठी दिलेली आहे, इथे क्रिमिनल साठी आहे. तर क्रिमिनल प्रोसिजर मध्ये कुठला तरी एक विटनेस इथे खूप महत्वाचा आहे, जो की आतमध्ये बंद आहे सध्या साहेब, ठीक आहे की नाही. दॅट अ पर्सन कन्फाईन और डिटेन इन अ प्रिझन शुड बी ब्रॉट बिफोर द कोर्ट फॉर आन्सरिंग टू द चार्ज ऑफ एन ऑफेन्स और फॉर द पर्पज ऑफ एनी प्रोसिडिंग अगेन्स्ट हिम. त्याच्या अगेन्स्ट किंवा चार्जचा आन्सर द्यायला किंवा अदर केसमध्ये कुठल्याही क्रिमिनल प्रोसिजरच्या, इथे त्याचा अटेंडन्स कोर्टामध्ये महत्वाचा आहे. ठीक आहे, त्याचा अटेंडन्स अत्यंत महत्वाचा, त्याला आणावंच लागतं. मी एक उदाहरण घेते, डोंट टेक इट पर्सनली. सलमान खान साहेब मध्ये बंद आहे जेलमध्ये. आता सलमान खानला माझ्या केसमध्ये, ए आणि बीच्या केसेसमध्ये इथं काहीतरी त्याला माहिती आहे, काहीतरी नॉलेज आहे, किंवा तोही इथे इन्व्हॉल्व आहे आणि तो ऑलरेडी दुसऱ्या केसमध्ये जेलमध्ये बंद आहे. मग अशा ठिकाणी इथे काय होणार आहे, सलमान खान साहेबांना एक लेटर पाठवून कोर्ट बोलून घेतील बरोबर कोर्टामध्ये येण्यासाठी. ठीक आहे. मग आता इथे दॅट इट इज नेसेसरी फॉर द एंड्स ऑफ जस्टिस, इट इज नेसेसरी फॉर द एंड्स ऑफ जस्टिस, याच्याशिवाय होऊच शकत नाही, ना एक उद्दिष्ट साध्य होऊ शकत नाही, निकालच लागू शकत नाही, तर बोलवा. ठीक आहे की नाही. द कोर्ट may make an order requiring the officer in charge of the prisons to produce such a person before the court for answering the charge or for the purpose of such proceedings or as the case may be for giving evidence. त्याच्या अगेन्स्ट अजून एक केस फाईल झालेली आहे, त्याच्या अगेन्स्ट अजून एक एफ-आय-आर झालेला आहे, त्याला चार्ज कबूल आहे की नाही त्याच्यासाठी बोलवा, किंवा तो या केसमध्ये विटनेसेस आहे त्याला एव्हिडन्स द्यायला बोलवा. तर इथे जो कोणीही प्रिझन इन्चार्ज आहे त्याला इथे समन्स आणि नोटीस पाठवण्यात येणार आणि त्याला रिक्वायर करणार की त्याला घेऊन या कोर्टामध्ये. दिस इज द पॉवर ऑफ द कोर्ट टू कॉल दॅट पर्सन who is confined, who is in prison, to send a summons, to send a summons, to notice to the prison officer in charge in prison, आणि त्याला घेऊन या. तर ते हा आहे तुमचा सेक्शन, हा 267. त्यानंतर वेअर अन ऑर्डर अंडर सबसेक्शन 1 इज मेड बाय द मॅजिस्ट्रेट ऑफ दिस सेकंड क्लास, इट शॅल नॉट बी फॉरवर्डेड टू or acted upon by the officer in charge of the prisons unless it is countersigned by the chief judicial magistrate to whom such a magistrate subordinate. इथे म्हटलंय सेकंड क्लास जो मॅजिस्ट्रेट आहे याला डायरेक्टली पॉवर नाही. इथे सेकंड क्लासनी मॅजिस्ट्रेटनी काढलेला जो समन्स किंवा नोटीस आहे पोलीस इन्चार्जला, याच्यावर काउंटर साइड CJM ला करावं लागेल, तरच हा व्यक्ती बाहेर निघू शकतो. ओके, जे सबऑर्डिनेट CJM आहेत ते. Every order submitted for the countersigning under subsection 2 shall be accompanied by a statement of the fact
which in the opinion of the magistrate render the necessary and chief judicial magistrate to whom it is submitted may after considering the such a statement decline to countersign the order. जर एखाद्या सेकंड क्लास मॅजिस्ट्रेटनी इथे काढली ऑर्डर पण काउंटर साइन करताना सीजीएम ला वाटलं की दिस इज नॉट नेसेसरी तर तो काय करू शकतो डिक्लाइन करू शकतो. 268 section also important. What is 268 section? That is power of a state government to exclude certain person from operation of section 267. 267 मध्ये होतं की पॉवर आहे मॅजिस्ट्रेट की ते कोणालाही बोलू शकतात आणि मॅजिस्ट्रेटनी बोलवल्यावर पोलीस इन्चार्जला तुम्हाला न्यावंच लागणार आहे त्याला कोर्टामध्ये बंदोबस्तामध्ये. पण याच्यावर कोर्टाच्या वरही इथे स्टेट गव्हर्नमेंटला पॉवर दिलेली आहे. स्टेट गव्हर्नमेंट कोर्टाने ऑर्डर पाठवली 267 मध्ये कोर्ट स्टेट गव्हर्नमेंट डिक्लाइन करू शकतं. सांगू शकतं की कोर्ट साहेब तुम्हाला पॉवर आहे 267 मध्ये बोलवायचे तर आम्हाला सुद्धा पॉवर आहे डिक्लाइन करायचे. आम्ही नाही पाठवणार त्या पर्सनला. पण उगीच म्हणू शकत नाही की ग्राउंड पाहिजे. काही असे कारण आहे 268 मध्ये की आम्ही अक्यूजला कोर्टात पाठवू शकत नाही. काय कारण असतील तर बघूया. The state government may at any time having a regard to the matter specified in subsection 2 by general or special order. ठीक आहे जनरल आणि स्पेशल ऑर्डर काढून डायरेक्ट दॅट अ पर्सन ऑर अ क्लास ऑफ ए पर्सन शॅल नॉट बी रिमूव्ह फ्रॉम द प्रिझन. सरळ सांगणार आहे पोलीस इन्चार्जला शॅल नॉट रिमूव्ह दॅट पर्सन फ्रॉम प्रिझन. मग पोलीस इन्चार्ज म्हणे सर कोर्टाचा समन्स आलाय काय करू. नाही नाही जमणार नाही स्पेशल रिझन आहे स्पेशल गाईडलाईन्स आहेत आमच्या स्पेशली आम्ही तुम्हाला सांगितलं आहे. ठीक आहे ऑर्डर आहे ही कुणाची स्टेट गव्हर्नमेंटची की त्याला बाहेर काढायचं नाही. ओके का इन विच ही or a person or class ठीक है and they may be confined or detained and thereupon so long as order remain in force no order may made under section 267 whether before or after or order of the state government shall have effect in respect of such a person or class of a person. जर स्टेट गव्हर्नमेंटनी 268 मध्ये जी ऑर्डर काढली ती रिमेन इन फोर्स आहे की त्या पर्सनला बाहेर काढायचंच नाही तर 267 ची ऑर्डर विच इज मेड बाय द कोर्ट टू द पोलीस इन्चार्ज ही फॉलो करायची गरज पडणार नाही. कोणाची फॉलो करणार पोलीस इन्चार्ज 268 मध्ये स्टेट गव्हर्नमेंटची. Before making an order under subsection 1, the state government shall have a regard to the following matter, namely. पण याला उत्तर द्यावं लागणार पोलीस इन्चार्जला की सर ऑलरेडी स्टेट गव्हर्नमेंटनी सांगितलं आम्हाला की आम्ही त्याला बाहेर नाही काढू शकत म्हणून आम्ही तुमच्या समन्सवर कंप्लायन्स करू शकत नाही. मग या रिझन्स देताना इथे तुम्हाला हे हे रिप्लाय देताना हे कारण सांगावे लागणार काय. द नेचर ऑफ द ऑफेन्स फॉर विच द ऑर द ग्राउंड ऑन विच the person or a class of a person has been ordered to be confined or detained in a prison. ओके स्टेट गव्हर्नमेंट सांगतंय की नेचर असं आहे त्यांनी केलेल्या ऑफेन्सचं. नेचर ऑफ ऑफेन्स कसं आहे तो जो व्यक्ती आमच्याकडे बंद आहे आणि तो विटनेस म्हणून तुम्हाला तिसरीकडे लागतोय कोर्टामध्ये त्यांनी जो ऑफेन्स केला तो फार डेंजरस ऑफेन्स आहे. नेचर ऑफ द ऑफेन्स फॉर विच ऑर द ग्राउंड विच पर्सन ऑर क्लास ऑफ ए पर्सन हॅज ऑर्डर्ड टू बी कन्फाईन त्याला ज्या गुन्ह्यामध्ये आम्ही प्रिझन मध्ये ठेवला आहे तो इथे डेंजरस आहे. नेचर त्याचं चांगलं नाही आहे ऑफेन्स. तो पळून जाऊ शकतो किंवा कुठल्याही प्रकारे धोकादायक घटना घडू शकतात त्याला बाहेर काढलं तर. ठीक आहे म्हणून आम्ही त्याला बाहेर काढणार नाही. सेकंड सिच्युएशन काय असू शकते. द लाईकलीहुड ऑफ द डिस्टर्बन्स ऑफ द पब्लिक ऑर्डर इफ द पर्सन ऑर द क्लास ऑफ ए पर्सन इज अलाउड टू बी रिमोव्ड फ्रॉम द प्रिझन. लाईक मी सलमान खानचं उदाहरण सांगितलं होतं तुम्ही. जसं की सलमान खान मध्ये आहे एखाद्या तिराहित गुन्ह्यामध्ये आणि कोणाला तरी ते विटनेस किंवा दुसरा चार्ज फ्रेम झाला आता कोर्टात त्याची गरज आहे तर इथे स्टेट गव्हर्नमेंट म्हणू शकतं तर लाईकहुड डिस्टर्बन्स ऑफ द पब्लिक होऊ शकतं. आम्ही जर सलमान खानला बाहेर काढलं तर ही गोष्ट मीडियामध्ये फैलू शकते आणि उगीच लोक गोळा होऊन इथे कोविडची सिच्युएशन आहे ऑलरेडीच लोक गोळा होऊन आधीच न्यूसन्स क्रिएट होईल डिस्टर्बन्स होईल पब्लिकमध्ये लोक दगड फेकून मारतील पोलिसांना. सलमान खानला का पकडलं सलमान खानची खूप फॅन फॉलोविंग्स आहेत आम्ही काढू शकत नाही. आम्ही तो वातावरण जे क्रिएट होईल ते सांभाळू शकत नाही विच इज नॉट इन आवर हँड. आम्ही त्याला बाहेर काढू शकत नाही सध्या तरी स्थिती. अशा स्टेट गव्हर्नमेंटच्या काही ऑर्डर निघाल्या असतील तर कोर्टालाही आता शांत बसावं लागतं. कोर्टही काही करू शकत नाही. द मॅम पब्लिक इंटरेस्ट जनरली अलाउ फॉर व्हीसी ना अलाउ फॉर व्हीसी ना अलाउ फॉर व्हीसी म्हणजे मला नाही कळलं. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे तो विटनेस देऊ शकतो ना आरोप. तो तर ऑफकोर्स ते ऑलरेडी आहे. व्हिडिओ कॉल तर सगळ्यांनाच करू शकतात त्याचा काही विषयच नाही. ते ऑलरेडी व्हिडिओ कॉल आहेच. आपण पर्सनल अपीअरन्स बद्दलच फक्त इथे बोलतो व्हिडिओ कॉल बद्दल नाही. दॅट इज द जस्ट जनरल एव्हिडन्सेस ओके विच इज
तो कमिशन. ओ याच्यावर जर एक्सक्यूज करायचं असेल तुम्हाला तर सेकंड ऑप्शन असतं तुमचं कमिशन पाठवणे टू रेकॉर्ड द स्टेटमेंट इन द प्रिझन ऑफ दॅट पर्सन थ्रू द कमिशनर. ओके. येस. तो पब्लिक इंटरेस्ट जनरली इन्व्हॉल्व आहे त्याच्यामध्ये, न्यूसन्स होऊ शकतो, तर अशा सिच्युएशन मध्ये आम्ही स्टेट गव्हर्नमेंट तुम्हाला पाठवू शकत नाही. ठीक आहे. सो दिस इज द 3 ग्राउंड टू डिक्लाइन द ऑर्डर ऑफ द मॅजिस्ट्रेट. 269, what is 269? Officer in charge of the prisons to abstain from carrying out order in a certain contingency. Okay, काय म्हणते? ऑफिसर इन चार्ज ऑफ अ प्रिझन. आता ऑफिसर इन चार्ज ऑफ द प्रिझन टू ऑब्स्टेन फ्रॉम कॅरिंग आउट ऑर्डर इन सर्टन कॉन्टिन्युसी. काही सिच्युएशन मध्ये स्टेट गव्हर्नमेंटचं सोडा, कोर्टाचं सोडा, इथे ऑफिसर इन चार्जलाही इथे पॉवर आहे की ते काही सिच्युएशन मध्ये डायरेक्टली 267 अंतर्गत जी कोर्टाची ऑर्डर आली आहे त्याला डिक्लाइन करण्याची, की सर कुठल्याही सिच्युएशन मध्ये मी या प्रिझन मधल्या व्यक्तीला जो की माझ्या अंडर आहे आता सध्या त्याला मी आणू शकत नाही. डायरेक्टली कोण सांगू शकता? ऑफिसर इन चार्ज ऑफ प्रिझनच सांगू शकता. कुठल्या सिच्युएशन मध्ये? वेअर द पर्सन in respect of whom an order is made under section 267 is by reason of sickness, infirmity, unfit or to be removed from the prison. कुठल्याही प्रकारे आम्ही त्याला बाहेर काढू शकत नाही बिकॉज तो सिक आहे, त्याला आणूच शकत नाही, खूप आजारी आहे, इन्फॉर्मिटी झालेली आहे, काही अनफिट आहे, मे बी कोविड पॉझिटिव्ह निघाला, कोर्टात जाऊन काय सगळ्यांना कोविड पॉझिटिव्ह करणार तुम्ही? नाही. तर पोलीस इन्चार्ज सांगू शकतो सर त्याची टेस्ट पॉझिटिव्ह आली, आम्ही आणू शकत नाही. ठीक आहे. सो बी मध्ये सांगितलं आहे इज अंडर अ कमिटल फॉर अ ट्रायल ऑर अंडर रिमांड पेंडिंग ट्रायल और पेंडिंग प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन. त्याच्याच अगेन्स्ट सध्या प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. तो जर बाहेर निघाला तर काहीतरी टॅम्पर करेल, पळून जाईल, काहीतरी विचित्र प्रकार घडू शकतो. त्याच्याच अगेन्स्ट प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन इन्क्वायरी सुरू आहे. आम्ही त्याला बाहेर अजिबात काढणार नाही. हे कारण सांगू शकतात पोलीस ऑफिसर. सी in the custody for a period which would expire before the expiration of the term required for the complying with the order and for taking him back to the prison in which he is confined or detained. काय म्हटलंय ते सी मध्ये की कस्टडी फॉर द पिरियड, आमच्याकडे जेवढ्या कस्टडीचा त्याचा पिरियड आहे विच वुड एक्सपायर, तो एक्सपायर झालाय, तो घरी गेलाय, किंवा पुढच्या 15 तारखेला तुम्ही कोर्टात हजर करायला सांगताय, सर त्याची 14 तारखेलाच सुटका होती इथून, 15 तारखेला आमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे त्याला कोर्टात प्रोड्यूस करणं, तुम्ही त्याला पर्सनल समन्स पाठवा किंवा इथे येऊन समन्स कोणी दिला तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. उद्या चालून असं होणार नाही की पोलिसांनी हजर केलं नाही, बिकॉज ज्या दिवशीची तुम्ही तारीख देताय समन्समध्ये त्याच्या आधीच त्याचा कस्टडियल पिरियड एक्सपायर. या सिच्युएशन मध्ये आम्ही त्याला घेऊन येऊ शकत नाही. दिस इज नॉट रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अवर टू प्रोड्यूस हिम बिफोर द कोर्ट, okay, after the expiry period of the custody. Then as is a persons to whom an order made by the state government under section 268 applies. Again 268 मध्ये आम्हाला गव्हर्नमेंटचे डायरेक्शन आहे की याला बाहेर काढू नका. गव्हर्नमेंटने ऑर्डर काढली की अशा पर्सनला बाहेर काढायचंच नाहीये, खूप फेमस आहे, मग तेव्हाही आम्ही त्याला बाहेर काढू शकत नाही. यामुळे प्रिझनर जो आहे, जो प्रिझन इन्चार्ज आहे, कोर्टाला अशा भाषेत उत्तर देऊ शकता आणि सांगू शकतो की आम्ही त्याला बाहेर काढू शकत नाही या ग्राउंडवर. द ऑफिसर इन चार्ज ऑफ द प्रिझन शॅल ऑब्स्टेंड फ्रॉम कॅरिंग आउट द कोर्ट्स ऑर्डर. इथे कॅरीड आउट करायला कोर्ट ऑर्डर इथे ऑब्स्टेंड करू शकतं ऑफिसर इन चार्ज ऑफ द प्रिझन, हे उत्तर देऊन, हे कारण सांगून, अँड शॅल सेंड द कोर्ट स्टेटमेंट रिझन ऑब्स्टेनिंग, आणि हे रिझन पाठवू शकतं काय आम्ही त्याला या तारखेला का घेऊन येऊ शकत नाही, कारण यापैकी एक तरी रिझन कुठला आहे ते. Prison, the officer in charge of the person shall, sorry, provided that, okay, इथे एक प्रोवायझो दिला आहे, not more than 25 kilometer distance from the prison, provided that where the attendance of such a person is required for giving evidence. एखाद्या पर्सनचं विटनेसचं इथे अटेंडन्स रिक्वायर आहे कोर्टामध्ये, ठीक आहे की ना, अटेंडन्स रिक्वायर्ड आहे आणि कोर्टाने नोटीस पाठवली आहे पोलीस स्टेशनमध्ये, एव्हिडन्स ऍट द प्लेस नॉट मोर दॅन 25 किलोमीटर डिस्टन्स, 25 km distance आहे फ्रॉम द प्रिझन, द ऑफिसर इन चार्ज ऑफ ए प्रिझन शॅल नॉट सो ऑब्स्टेंड फ्रॉम अ रिझन मेन्शन इन दिस क्लास. तर इथे जर 25 किलोमीटरच्या आतमध्येच तुम्ही कस्टडीमध्ये ठेवलंय त्याला, हे कोर्ट आहे, ज्या कोर्टाने तुम्हाला समन्स पाठवला आणि या कोर्टाच्या ज्युरिस्डिक्शनच्या 25 किलोमीटर आतच आहात ना तुम्ही, तर मग मात्र असे रिझन्स सांगू शकत नाही तुम्ही, यातले काही रिझन्स की पब्लिक इंटरेस्ट आहे, असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं, सिक आहे, हा खूपच जास्त असेल, आता कोविड असेल की त्याला बाहेर काढूच शकत नाही, तर तसे रिझन चालू शकतात. पण 25 किलोमीटरच्या आत असेल तर छोटे मोठे कारण तुम्ही सांगू नका, त्याला घेऊन या, बिकॉज खूप जवळ आहे. ठीक आहे की नाही, इतकाही आजारी नाहीये की 25 किलोमीटरच्या नंतर येऊ शकत नाही, पण काही कारण अशी असतात की त्याला
रूमच्या बाहेरही काढू शकत नाही, तर तिथे तसं होऊ शकतं. क्लॉज बी साठी बघितलं फक्त, इज अ कमिटल फॉर अ ट्रायल अंडर रिमांड. ओके, हे 25 किलोमीटर जे आहे ते क्लॉज बी बद्दल सांगते की अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे, तर तरी पण 25 किलोमीटरच्या आत असेल तर त्याला घेऊन या, काही हरकत नाही, खूप लांब नाही आहे. 270 मध्ये या, ठीक आहे. प्रिझनर टू बी ब्रॉट टू कोर्ट इन अ कस्टडी. आता प्रिझनर टू बी ब्रॉट इन द कस्टडी, पण यातल्या कुठलेही कारण नाही आहे तर तुम्हाला घेऊन यावं लागणार आहे. आणि जेव्हा तुम्ही घेऊन याल ना, त्याला कस्टडी म्हणजे बरोबर बंदोबस्तात घेऊन या. दिस इज द ड्युटी ऑफ द पोलीस ऑफिसर्स. बरोबर घेऊन या त्याला बंदोबस्तात. कसं? लाइक हातकडी लावून, व्यवस्थित जाळीच्या गाडीमध्ये बसून 2-3 पोलीस सोबत असले पाहिजे, जेणेकरून तो पळून जाणार नाही. बस इतकंच आहे याच्यामध्ये. सब्जेक्ट टू द प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 269, द ऑफिसर इन चार्ज ऑफ द प्रिझन शाल अपॉन अ डिलिव्हरी ऑफ द ऑर्डर मेड अंडर सबसेक्शन 1 ऑफ सेक्शन 267, ते वाचायची पण गरज नाही. फक्त जस्ट म्हटलंय की कस्टडीमध्ये घेऊन या प्रॉपरली, जेणेकरून तो पळून जाणार नाही. उगीचच कसंही घेऊन येऊ नका. 271 मध्ये सांगितलंय पॉवर टू इश्यू अ कमिशन फॉर एक्झामिनेशन ऑफ विटनेस इन अ प्रिझन. जर आता प्रिझनर म्हणतोय किंवा स्टेट गव्हर्नमेंट आम्ही त्याला आणूच शकत नाही, दिस इज नॉट पॉसिबल टू प्रेझेंट बिफोर द कोर्ट दॅट पर्टिक्युलर विटनेस, देन कोर्ट काय करणार आहे? कमिशन पाठवणार आहे. ठीक आहे, मग आता ऑप्शनच नाही. नाहीच म्हणताय तर कोर्ट काय करणार आहे? पब्लिक इंटरेस्टच्या अगेन्स्ट आहे, आजारी आहे वगैरे वगैरे. तर मग आता कोर्ट कमिशन पाठवणार आणि हा कोर्ट कमिशनर जाणार प्रिझन मध्ये आणि त्याचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून आणणार. The provision of this chapter shall be without prejudice to the power of the court to issue under section 284, that is commission examination साठी CRPC चा, as a witness of any person confined or detained in a prison, and the provision of part B of this chapter uh, 23 shall apply in a relations to the examination on the commission of any such a person in a prison as to the apply in a relations to the examination and commission of the other. डेफिनेटली जशा प्रकारे कोर्ट कमिशनरला डायरेक्शन देईल कोर्ट, त्याप्रमाणे इथे एव्हिडन्स रेकॉर्ड करेल आणि घेऊन येणार आहे. ठीक आहे, मग ते नंतर आता डायरेक्शन आले 2002 पासून आपले व्हिडिओ ड्राफ्ट असले पाहिजे अँड सो अँड, ते फॉलो केल्या जातील ॲज पर द चॅप्टर 23 विच इज एव्हिडन्स अँड इन्क्वायरीज अँड ट्रायल नुसार. ठीक आहे, एव्हिडन्स कसे रेकॉर्ड करायचे, कमिशननी कसे रेकॉर्ड करायचे, ह्या सगळ्या गोष्टी 23 चॅप्टर मध्ये दिलेल्या आहे. ठीक आहे, तुम्ही प्रश्न विचारू शकता.